हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत छोलेची भाजी. इथे मी छोले भिजवून घेतलेले आहेत 6 ते 7 तास कोमट पाण्यात. इथे आहेत काही गरम मसाले जे आपण टाकणार आहोत छोलेच्या भाजीमध्ये. इथे आहे एक तेजपान, एक टोमॅटो, 2 उभे चिरलेले कांदे, 2 हिरवी मिरची आणि इथे मी घेतलेले आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाव चमचा सोडा, खाण्याचा सोडा आहे हा. आणि हे आहे चवीनुसार मीठ आणि पाणी घेतले ज्याच्यात आपण चहापत्ती टाकणार आहोत आणि ते पाणी आपण छोले शिजवण्यासाठी वापरणार आहोत, म्हणजे आपल्या छोलेचा कलर डार्क येईल. मी ते 1 चमचा चहापत्ती टाकलेली आहे. आता आपण हे पाणी उकळून घ्यायचं आहे. हे पहा, गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. आता आपलं ह्याच्यामध्ये बाकी काहीही टाकायचं नाही आहे, फक्त हे चहाचं पाणी उकळून घ्यायचं आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये मी कुकरमध्ये छोट्या हे छोले टाकलेले आहेत, त्याच्यावर आपण हे चहाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. हे 1 ग्लास पाणी मी घातलेलं आहे, 1 ग्लास आहे हा कंप्लीट. आता आपण ह्याच्यावरती बाकीचं साहित्य ठेवायचं आहे. 1 टोमॅटो चिरलेला, तेजपत्ता, 2 हिरवी मिरची मधून चिरली आहे मी हिरवी मिरची, आणि जो कांदा आपण उभा चिरलेला तो देखील ॲड करायचा आहे. आता हे गरम मसाले वरून टाकाया. नंतर आपण हे काढू शकतो. तुमच्याकडे जर पोटली असेल तर पोटली बनवा. चवीनुसार मीठ आणि खाण्याचा सोडा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखीन टाकणार आहे, अगदी अर्धा ग्लास. आणि कुकरला झाकण लावायचं आहे आणि 5 शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे आपले छोले जे आहेत ते छान असे मऊ शिजतील. हे पहा, आपले छोले शिजतात. तोपर्यंत मी मसाले दाखवते मी काय काय घेतलेत. 2 चमचे लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा छोले मसाला, पाव चमचा हळद, आमचूर पावडर अर्धा चमचा आणि 1 चमचा आहे इथे गरम मसाला आणि 1 चमचा कस्तुरी मेथी. हे पहा, 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ गेलेली आहे. कुकरचं झाकण उघडलेलं आहे मी. आता सगळ्यात आधी जे आहे ना, आपण सगळे गरम मसाले जे आहेत ना ते काढून टाकायचे आहेत, म्हणजे जे आपण खाताना आपल्या दाताखाली येणार नाहीत. चमच्याच्या मदतीने काढून घ्या. वेलची, लवंग, काळी मिरी वरच्यावरच असते ती, तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकता. आपल्याला फक्त स्वाद पाहिजे त्याचा. आणि हे टोमॅटोचं साल देखील काढून घ्या. टोमॅटो मऊ शिजलेले आहेत. हे पहा, आता तुम्हाला कुठे गरम मसाला दिसत असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल दिसत तर आता तुम्ही थोडासा छोले जे आहेत ते मॅश करून घ्यायचे आहेत. एका पळीच्या मागच्या बाजूने व्यवस्थित ह्याला मॅश करा, म्हणजे हा छान असा एकजीव होईल. जेव्हा आपण ही छोलेची भाजी बनवू ना, तर पाणी वेगळं भाजी वेगळी अशी होत नाही. एकदम छान असा घट्टपणा येतो छोलेला. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलं 1 चमचा जिरं छान फुटलं, मस्त तडतडलं की आपण ह्याच्यात सगळे मसाले जे मी तुम्हाला दाखवले होते ते ॲड करायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे मसाले करपणार नाही. आणि मसाले तेलावर छान असे परतले की लगेचच आपण जे छोले मॅश केले होते आपण छान असे पळीच्या मदतीने, ते आपण ॲड करायचे आहेत. हे पहा, छोले आपण ॲड केलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही कुकरमध्ये होणारी झटपट भाजी अगदी लवकर होते, 15 मिनटात. तर तुम्ही ही भाजी डब्याला पण बनवू शकता मुलांच्या. आता आपण ही भाजी
छान अशी 5 मिनटं उकळूया. आपण ह्याच्यात पहिलेच चवीनुसार मीठ टाकलं आहे, तर परत मीठ टाकायची गरज नाही आहे. कस्तुरी मेथी आता ॲड करूया ह्याच्यामध्ये आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिक्स करूया. आणि आता हे भाजी आपल्याला 3 ते 4 मिनटं छान अशी उकळून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली भाजी छान अशी उकळलेली आहे. ही पहा, आपली मस्त गरमागरम अशी छोलेची भाजी तयार आहे. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा तरी रेसिपी ट्राय